नमस्कार. परिपूर्ण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी कुरकुरीत डोसा करणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी देखील करणार आहोत. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये 1 वाटी रवा घातला आहे आणि 2 वाटी तांदळाचे पीठ घालणार आहे. यामध्ये एक कांदा चिरून घेतला आहे, तो घालणार आहे. त्याचबरोबर एक गाजर किसून घेतला आहे, तो घालणार आहे. 2 हिरवी मिरची घेतली चिरून, ती घालते. कोथिंबीर घेतली बारीक चिरून, ती घालायची. थोडा हिंग घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडंच पाणी घालणार आहे. जास्त पाणी घातलं तर गाठी होतात. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आणखीन थोडं पाणी घालते मी. पाण्याचा अंदाज घेऊनच थोडं थोडं पाणी करून हे पीठ आपल्याला छान पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना जास्त घट्टही ठेवायचं नाही. यामध्ये आपण रवा घातला आहे. रवा काही वेळाने फुगतो, पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं जास्त पाणी मी घातलं आहे. हे आता 10 ते 15 मिनटं असंच रेस्ट करायला बाजूला ठेवून घ्यायचं. इथे 15 मिनटं झाली आहेत. पीठ एकदा चेक करून घ्यायचं. तुम्हाला जर का पीठ तुमचं घट्ट वाटलं तर तुम्ही वरतून थोडं पाणी घालून ते पुन्हा ॲडजस्ट करून घ्यायचं. इथे तुमच्याकडे गाजर नसेल तर गाजराऐवजी तुम्ही एक टोमॅटो बारीक चिरून घातला तरी चालेल. अशा प्रकारे इथे मी पीठ रेडी करून घेतलं आहे. गॅसवर एक तवा ठेवला आहे मी गरम करायला. तुमच्याकडे पॅन असेल तर तुम्ही पॅन वापरला तरी चालेल. यावर थोडं तेल पसरवून घ्यायचं. त्यानंतर यावर आपण डोसा घालणार आहोत. पीठ कडेने घालायला सुरुवात करायची, नंतर मध्यभागी सोडायचे. तवा मध्यभागी जास्त गरम असतो, त्यामुळे पीठ कडेने सोडून घ्यायचे. आता मीडियम टू हाय फ्लेमवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू शकतात. आणि डोसा घालून भाजून झाला की याला पलटून घेऊया. आलटून पलटून करून हा डोसा मी भाजून घेणार आहे. तर हा डोसा भाजायला जास्त टाईम लागत नाही. डोसा भाजून झाला आहे, काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही डोसा छान मस्त दिसत पण आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. तसंच दुसराही डोसा इथे मी घालून घेते. पीठ सुरुवातीला कडेने सोडून घ्यायचे आणि मग मधोमध सोडायचे. पळीच्या साहाय्याने त्याला एकदा गोल फिरवून घ्यायचे. यानंतर थोडंसं तेल बाजूने सोडून घ्यायचं आणि अलटून पलटून हा डोसा आपल्याला छान भाजून घ्यायचा. हे डोसे गरम गरमच खायला छान लागतात. गार झाल्यावर थोडे नरम पडतात. डोसा पलटून घेतला मी. पाहू शकता तुम्ही डोस्याला खूप छान जाळी आली. यामध्ये जर का तुम्हाला रवा घालायचा नसेल तर तुम्ही नुसते तांदळाच्या पिठाचेही डोसे करू शकतात. डोस्याबरोबर खाण्यासाठी इथे चटणी करणार आहोत आपण. त्यासाठी मी ओलं नारळ घेतलं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. पुदिना घेतला आहे मी. पुदिना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. थोडासा लसूण घेतला. थोडंसं अद्रक घेतलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा लिंबू पिळून घेते मी. तुम्ही जर का जास्त आंबट खात असाल तर इथे तुम्ही 1 लिंबू पिळून घेतलं तरी चालेल. यामध्ये थोडं पाणी घालून हे मिक्सरला आपल्याला अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. इथे चटणी मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. तर इथे आपले डोसा आणि चटणी रेडी आहे. पाहू शकता तुम्ही डोसा दिसायला खूप छान दिसतोय आणि ही चटणी खायला खूप छान लागते. या चटणीमध्ये पुदिना आणि लिंबूचा स्वाद असल्यामुळे चटणीची टेस्टही खूप छान लागते. तर अशा प्रकारे डोसा आणि चटणी तुम्ही नक्की करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.